की एक आळो येऊन जाय आणि खरे आम्ही हिंदू एकठांय जाव असे जर घडटा असत तर तेजे आम्ही जागृत जाव खंय तरी आम्ही बंद करूंक जाय. तर तुम्ही सगळे जण एकठांय जाल्यात सगळे आम्ही एकठांय जाऊया आणि एकठांय जाऊन म्हणजे आमची वाटचाल सुरू करूया. जय हिंद जय भारत ओ भारत माता की जय. आता हांव संकल्प फळदेसायजी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोंकण प्रधानमंत्री यांका 2 उतरां उलोवची अशें सांगता. हमने ही तो दुनिया को स्वपरिवार बताया है, हमने ही तो कोटि पद्म से सूक्ष्म शून्य भी लाया है, हमने ही अद्वैत ब्रह्म का भाव सबने उपजाया, भटक रहा था मानव सारा हमने ही मार्ग दिखाया. तक्षशिला जल जाने से यह हिंदू नाम पर जाता है, कोटि हृदय में ज्योति पुंज वह हिंदू ही कहलाता है, वह हिंदू ही कहलाता है. जमलेला आहे सगळा एक सजग एक जागरूक हिंदू नागरिकांनो. जागरूक सजग म्हणण्याचे एकूच कारण जे आमकां खबर आसा की या देशात आमच्या भारतात आमच्या गोंयांत केन्नाय हिंदूच्या विरोधात घटना जाली की वेळोवेळी तुम्ही सगळे एकठांय येयले आसा. पण आज जेन्ना आमच्या शेजारच्या देशांत बांगलादेशांत जेन्ना हिंदूंचे आमच्या मायनॉरिटी त्या बांगलादेशांतले मायनॉरिटी जे हिंदू आसा तांचे त्या प्रकारे अत्याचार चालू आसा ताच्या विरोधात जे तुम्ही सगळे लोक एकठांय येयले ह्याचे म्हाका समाधान आसा. आमकां सगळ्यांक खबर आसा आतां जर सांगलें की एकदा राती लोकांक भायर काडप आसतले आमच्या हिंदू भयणीचेर अत्याचार आसतले किंवा तांकां घरांतल्यान धांवडून घालप आसतले किंवा अनेक लोकांचो खून जालो आसतलो अशें जें आसा हें ह्या बांगलादेशांत चालू आसा आनी ताचो विरोध करपाक ह्यो सगळ्यो गजाली बंद करपाक आज आमी हांगा जमिल्ले आसा. आज जमपाचें कारण म्हणजे आज वर्ल्ड ह्युमन रायट्स डे म्हणून साजरो केलो वता. वर्ल्ड ह्युमन रायट्स डे तर वर्ल्ड ह्युमन रायट्स डे की मनशांचे रायट्स ताचे एक संरक्षण करपा खातीरचो दीस. जेन्ना हिंदूंचेर अत्याचार जाले त्या दिसा ह्युमन रायट्सचे वकील आयिल्ले त्या दिसा तांच्या दोळ्याचेर पट्टी दोळ्याचेर मास्क आशिल्ले. जेन्ना पालघरच्या आमच्या साधू मारलो गेलो तेन्ना काय आशिल्ले ह्युमन रायट्स. जेन्ना आमच्या भयणीक 36 तुकडे कापून तांकां भितर काडले गेले तेन्ना काय आशिल्ले ह्युमन रायट्स. अशें जेन्ना हिंदूंचेर अत्याचार जाता त्या टायमार वर्ल्ड ह्युमन रायट्स आमी म्हणटा ते सगळे थंड आसता तांचो कांयच ह्या जगान आसना. आज वेळ येयलो आसा की आमकां एक दणको दिवन एक सगळ्या देशभरांत आंदोलन पेटवून दिल्लें आसा तातूंत एक दणको म्हणून आज तांणी जागो जावन आज खंय तरी ह्या बांगलादेशांत आमच्या हिंदू भावांचे भाव भयणीचे अत्याचार जाता ते थांबोवपाची गरज आसा. त्या खातीर आमी आज सगळ्यांक जमिल्ले आसा. आमी अशेंच जोपर्यंत ह्या हिंदू भाव भयणीचेर अत्याचार सोंपचे ना तोपर्यंत हे आंदोलन चालूच उरतलें आणि हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपात जातलें. आज जर आमी तांचे बरोबर ना आज हे आंदोलन आज हे अत्याचार चालू आसा हे आमच्या शेजारी पाविल्ले आसा आमच्या शेजारच्या बांगलादेशात पाविल्ले आसा. बांगलादेश आमचोच आसा आमचो अखंड भारताचो भाग आसा पण तरी आसतना खंय हिंदूंचेर अत्याचार जाता फाल्यां सगळे हांगा केन्ना पावले ते सांगपाची आमकां गरज ना. त्या खातीर आज सगळ्यांनी एकठांय रावन सगळ्या हिंदूंनी एकत्रीत येवन हें काम करपाची गरज आसा आनी त्या दिशेन आमी आज हे आंदोलनाचो एक स्टेप जावन आसा. हांव फक्त 2 ओळी सांगून म्हजें वक्तव्य सोंपयता. दूर नहीं खंडित भारत को पूरा अखंड बनाएंगे, गिलगित से गारो परिवर्तक आजादी पर्व मनाएंगे. उस स्वर्ण दिवस के लिए आज से कमर कसके बलिदान करे. जो पाया उसमें खो न जाए, जो खोया उसका ध्यान करे, जो खोया उसका ध्यान करे. धन्यवाद. आनंद गावकरजी कल्याण आश्रम गोवा त्यांना 2 उतरां उलोवची अशें रिक्वेस्ट करता. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. जमलेल्या सगळ्या हिंदू भावांक जे आमचे ऐतिहासिक आझाद मैदान आसा हांगासर जे स्वातंत्र्य सैन्याचे जे स्मारक आसा ह्या स्वातंत्र्य सैन्याच्या स्मारकाक स्मरून आणि जमलेल्या सगळ्या हिंदू भावांक नमस्कार करून जे आज आमची देशप्रेमी नागरिक समिती पणजी
निवेदन दिसले आणि सरकाराक आम्ही सांगतले की ज्या पद्धतीन बांगलादेशान जे चलता ते तुम्ही थांबवपाक जाय, नाजाल्यार ताजे जे कितें आसा तुम्ही सरकार कडून जे कितें करपाक तुम्ही करपाक जाय हो ते एक इशारो आसा. तर भारत माता की जय, वंदे मातरम, मातरम मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय. धन्यवाद. आता मोहनजी आमशेकर विश्व हिंदू परिषद गोवा विभाग त्यांना निवेदन करता की त्यांच्यानी 2 उतरां उलोवचे. देशप्रेमी नागरिक समितीच्या या बॅनराखाली सगळे जमलेले आम्ही पणजेकार आणि गोंयच्यान सुद्धा कोण कोण जमलेले आसात ते म्हज्या भावान आनी भयणींनो, आयज आमी म्हटलां की बांगलादेशाच्या हिंदूंक वाचोवपाक जाय म्हणून. गेल्या वर्सा जर हे कोणाक सांगपाक आमी जर भोवले जाल्यार आमकां पिशान काडटले आसलेले. कित्याक गेल्या वर्सा अशा पद्दतीन त्या बांगलादेशाच्या हिंदूंचेर अन्याय अत्याचार जावन आशिल्ले आनी जातले अशें कोणी चिंतून आशिल्ले. 1990 सालान भितर काश्मीरात भितर ज्या हिंदूंचेर अत्याचार जाले, ज्या महिलांक सरळ पांयांतल्यान उबे चिरल्यो गेल्यो, ज्या महिलांचेर अनेक बलात्कार केले, एकेका महिलेचेर आमच्या आवय भयणीचेर 20-20 जण 25-25 जण बलात्कार करतात, मर आसा. आणि ही तेच्या हातांनी पृथ्वीराज चव्हाणाच्या बायलेक सुद्धा अशा प्रकारचे बलात्कार करपा खातीर सैनिकांच्या मुखार उडयली तेन्नाच्यान हे सगळें चालू आसा आमच्या भारत देशांत भितर. आणि अजूनही आमी हिंदू जागृत जायना. कितले आमच्या आवय भयणीचेर बलात्कार जावपाक जाय, कितले आमच्या तरुण भुरग्यांचे तकले कापले वचपाक जाय. सरपंच जुदा म्हणून ते नारो दितात आणि आमच्या सगळ्या हिंदूंचे रगत थंड आसा. तुमकां जर हांवें सांगलें की हांगा आमकां हिंदूंचे रक्षण करपा खातीर पणजे भितर फुडल्या 5 वर्सां नंतर आमकां एक जागा करपा खातीर आमी हांगासर जगूंक शकचे ना, हें जर तुमकां सांगलें जाल्यार आयज तुमकां तें खरें दिसचें ना. पूण हांव तुमकां सगळ्यांक सांगता, ह्या निमित्यान बांगलादेशाच्या हिंदूंचेर अन्याय जाता तेची आमी वाचा फोडपाक भायर सरलेले आसा. पूण आमी सगळ्यांनी आमच्या गोंयच्या प्रत्येक हिंदूक आमी संरक्षण करपा खातीर आमी आयज निश्चय करपाची गरज आसा. फक्त पणजेकार न्ही, पणजेकारांचे संरक्षण करपाक तुमकां फोंडेच्यान आनी हेवटेच्यान दिवचलच्यान कोण येवंक शकचे ना. इतलेंच न्ही, तुमच्या घरांत भितर जेन्ना अन्याय अत्याचार आनी हल्लो जातो तेन्ना शेजारच्यान सुद्धा कोण तरी येवचो ना तुमचें संरक्षण करपाक. किंवा ते जर येता म्हणसर जर तुमी जिथे उरपाक जाय जाल्यार तुमी प्रत्येक घरांत भितर आपूण स्वसंरक्षणा खातीर प्रत्येकान बजरंग बलीचो बजरंगी जावचो पडटलो. प्रत्येक आमची जी चली आसा तिणें दुर्गेचें रूप घेवचें पडटलें आणि प्रत्येक घरा भितर आमकां शस्त्र दवरचें पडटलें. हें हांव तुमकां सांगपा खातीर आतां थारायल्लो आसा. आणि म्हणून आमी कोणाचेर हल्लो करपाक वचचे ना. परंतु आयज जगांत भितर अशें आसा की एक विशिश्ट विचार प्रणाली आसा ती आमकां सोंपोवपाक भायर सरलेली आसा. आमकांच न्ही, जर्मनीक पळयात, कॅनडाक पळयात, इंग्लंडाक पळयात, सगळ्या देशांनी पाश्चात्य देशांनी पळयात, थंय सुद्धा ते आमचे ख्रिश्चन भाव आसा तांकां थंय जगप कठीण जाल्लें आसा. आयज थंयचे इंग्लंडाक भितरले थंयची नगरपालिका आयज ठरावीक लोकांच्या ताब्यात गेल्ली आसा आणि थंयच्या महिलांचेर थंय अन्याय आनी अत्याचार जावपाक लागलेले आसात. तांकां आयज थंय आवाज काडप कठीण जाल्लें आसा. ही परिस्थिती आमकां गोंयांत भितर जातली. आणि 10 वर्सां पयलीं ज्या जाग्याचेर 2% 3% जी ही लोकसंख्या आशिल्ली ती आयज 15% कशी जाली. 10 वर्सां तरी जन्माक येवन भुरगो एकदम कितें 15 वर्साचो जावंक शकना. खंयच्यान आयले हे लोक. हांव आयज ह्या निमित्यान सरकाराक सांगूंक सोदता आनी विनंती करता की ताणें हे रोहिंगे आमच्या हांगासर घुसलेले आसात, आमच्या हांगासर जे तेंच्यांनी लव जिहाद करतात, हांगा लँड जिहाद चालू आसा, हांगासर बिझनेस जिहाद चालू आसा. ह्या बिझनेस जिहादा भितर ते जे आसात तांकां सोडून काडचे आनी तांच्या देशांत भितर तांकां धाडून दिवचे. आनी हें जर सरकारान काम केलें ना जाल्यार बजरंग बली, विश्व हिंदू परिषद आनी आमच्या बजरंग दलाचे हाती भितर घेवचे पडटले. मागीर ताजो दोश तुमी आमकां दिवं नाका. तर ह्या पद्दतीन सरकारान हें काम करचें जरूरत बेगीनात बेगीन. आणि आमची जी 15% जी आयज लोकसंख्या ती वाडलेली आसात ती बेगीनात बेगीन कमी करची. ह्या निमित्तान सगळ्या हिंदू जनतेक परत
अशा पद्धतीचो बहिष्कार जर आम्ही हांगा गोंयांत आणि आमच्या भारत देशात जर घातलो जाल्यार तांकां हांगा जगप कठीण जातलें. म्हणून आयज आमी सगळे जाण निश्चय करिल्ले की आयज पर्यंत जो आमचो आसा जो हिंदू भाव आसा ताचेच कडेन आमी धंदो करतले, तांचेच कडेन वेव्हार करतले आनी ह्या बांगलाक ह्या रोहिंग्या कडेन आनी हेंचे कडेन आमी ते धंदो करचो ना. आनी हे जे धंदे आमचे गोंयकार सगळे जावं क्रिस्तांव जावं हिंदू हे दुकानांनी आसात बरे पद्धतीन कायदेशीर, परंतु हे रस्त्याचेर धंदो करतात. हे सगळ्या म्युनिसिपालिटीन सुद्धा ते पळोवचे आणि ते बंद करचे इतके हांव तुमकां सगळ्यांक विनंती करता. आणि आमी तांचे कडेन वेव्हार करचे ना हे आमी सगळे जाण निश्चय करूया अशें हांव तुमकां म्हणटा आनी व्हडली दोर सोबयता. भारत माता की भारत माता की वंदे मातरम. जय श्रीराम जय जय श्रीराम. स्वामी हरिजी सरस्वती को मैं 2 शब्द बोलने की निवेदन करूंगा. ओ हरिओम. सभी पूजनीय संत जो सामने हैं आप सभी को वंदन है और आप सभी के लिए हमारा विषय क्या है आप सबको मालूम है. मैं पॉइंट पर आते हैं. 1971 में जब बांग्लादेश बना, जिस इस्कॉन के संतों ने इन कट्टरपंथियों को भोजन कराया और उन्हीं कट्टरपंथियों ने आज क्या कर रहे हैं आप सबके सामने है. हमसे करने कुछ बताया, इसकी बोलने की आवश्यकता नहीं है. एक बात याद रखना, एक किताब में लिखा है, नाम नहीं लेंगे, समझदार और काफी है. एक किताब में लिखा है काफिरों को मारो, जो मुसलमान नहीं है उनका कत्ल करो. सूरा आयत तो मुझे कंफर्म याद नहीं है, 44, 49, 144, जो बहुत घातक इनकी आयतें हैं. याद रखना, जो मुसलमान नहीं है उनका कत्ल करो. और भीमराव अंबेडकर ने भी कहा है, किताब खोल के देखना चाहिए, स्पष्ट लिखा है कि मुसलमान भारत को राष्ट्र नहीं युद्ध का क्षेत्र मानता है. मैं नहीं बोल रहा हूँ, भीमराव अंबेडकर ने किताब खोल लेना. विस्तार में नहीं जाएंगे. एक संघ की, चूंकि हम भी नीति वर्ष शिक्षित हैं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ से एक गीत जरूर गाएंगे, ठीक है? पूरा नहीं गाएंगे, 1-1.5 लाइन. सभी ताली भी बजाएंगे. जागो तो एक बार हिंदू जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो एक बार हिंदू जागो तो जागी थी झांसी की रानी, झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी, झांसी की रानी, अकेली थी पर हार न मानी, अकेली थी पर हार न मानी. चमक उठी तलवार हिंदू जागो तो तलवार हिंदू जागो तो चमक उठी तलवार हिंदू जागो तो तलवार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो एक बार हिंदू जागो तो जागे थे वीर शिवाजी, जागे थे वीर शिवाजी, जागे थे महाराणा प्रताप, जागे थे महाराणा प्रताप. कट्टरपंथियों में मच गई हाहाकार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो. ये शब्द पर्याप्त है. जो विद्वान है वो सब जानते हैं, लेकिन सामान्य लोग भी ध्यान से सुने. एक किताब में बहुत कुछ ऐसा लिखा है जो हिंदुओं का सर्वनाश के लिए अगर अध्ययन कर लिया जाए तो वो घातक है.
तो अगर आप सब्जी भी खरीद रहे हैं तो हिंदुओं से खरीदो। आपसे जी ने बताया जो व्यवहार करना है व्यापारिक सब्जी बिजनेस, हमारे हिंदू ठीक है, ईसाई भी ठीक है, हमारे भाई है वो। लेकिन जिनके जहन में जो राष्ट्र को राष्ट्र नहीं मानते हैं वो गद्दार है, और जब कुत्ता पागल हो जाए तो उसको गोली से मार देना चाहिए। कोई उपाय नहीं है, याद रखना, कोई उपाय नहीं है। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। हमारे जितने भी संगठन हैं, क्योंकि मैं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ से हूँ, द्वितीय वर्ष शिक्षित भी हूँ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, परशुराम गोबंधक सेना, केसरिया हिंदू वाहिनी, जितने भी संघ हैं, हम एक है, याद रखना। हमारा रक्त भी लाल है, हमारा हृदय भी उतना ही धड़कता है, कोई यहाँ पर कास्ट फैक्टर नहीं है। अपने दिमाग को सजग रखना। और एक बात और याद रखना, मेरे भाइयों ध्यान से सुनना आप लोग, कल्टी राजा आए थे ना, होता है ये बात, इंटरटेनमेंट के लिए प्रोग्राम नहीं है। यदि कल्टी राजा आए तो यहाँ पर अगर कोई जिहादी फन उठाएगा तो टी राजा रक्षा के लिए नहीं आएगा, तुम्हारे घर में शस्त्र होने चाहिए। यही हमारे देवी देवताओं का टीचिंग है। हनुमान जी भक्ति में लीन है, श्री राम जय जय राम बगल में गदा रखी है। श्री कृष्ण भी बांसुरी बजाते हैं, रास भी करते हैं, लेकिन सुदर्शन चक्रधारी है। शिव जी भी समाधिस्थ है, समाधि में लीन है, लेकिन तीसरा नेत्र खुल जाए तो भस्म हो जाए। त्रिशूल हाथ में है। माँ दुर्गा भी शेर की सवारी करती है, तपस्विनी है, लेकिन तलवार हाथ में है। इंद्र भी तपस्वी है, वज्र हाथ में है। श्री राम भी दो धोती में निकल जाते हैं, लेकिन को मालूम था कि राक्षस मिलेंगे, बिना इनका वध किए बात बनने वाली नहीं है। एक बार मेरे गोवा के प्रिय हिंदू भाइयों बहनों, हम सभी संत लोग, ऋषि महात्मा जो भी हैं, जो भी इस्कॉन के रहे, किसी भी संस्था के रहे, हम घर घर जाएंगे, जाति पाति का भेद मन में मिटाएंगे। यही हमारा तेज है, यही संतों का पावर है। आप तैयार रहिए। अभी धर्म जागरण भी यात्रा कराने वाला है। विश्व हिंदू परिषद का भी हमारा मीटिंग हुआ था, राष्ट्रीय केंद्रीय मंत्रिमंडल का। संत लोग भी अपने मठ मंदिरों को छोड़कर घर घर प्रवेश करें, मोहल्ले मोहल्ले में जाए, मंदिर मंदिर में जाए। चूंकि विषय है बांग्लादेश का, इतना जरूर कहेंगे जिस दिन हमारा मोदी का थोड़ा सा स्क्रू थोड़ा ढीला होना चाहिए, बांग्लादेश को नानी याद आ जाएगी। लेकिन वो भी तपस्वी है, बहुत सारे काम है, थोड़ा सा मोदी जी को फिक्र होना चाहिए। और अभी हमारे जितने भी हिंदू लीडर हैं, चाहे मोदी रहे, चाहे योगी आदित्यनाथ रहे, हिंदुओं का ही इनका वैल्यू है और हिंदुओं का ही इनका वजूद है। हिंदू जागा तो परिणाम आपने देखा, राइट। महाराष्ट्र में ये भाजपा नहीं जीती, ये हिंदू जीता। हिंदुओं से ही लीडर है, ये याद रखना। इसलिए गोवा के हिंदुओं, पूजनीय संतों भी सामने खड़े हैं हमारे, उनका मार्गदर्शन में चलिए, मंगल ही मंगल होगा, कल्याण ही कल्याण होगा। एक लाइन फिर से दोहराए, जो कि हमारा स्वभाव हमारे रग रग में अध्यात्म है। मैं संग का एक गीत और गाता हूँ, आप दोहराइएगा। पूर्ण विजय संकल्प हमारा, पूर्ण विजय संकल्प हमारा, अनथक अविरत साधना, अनथक अविरत साधना, निश दिन प्रतिपल चलती आई, निश दिन प्रतिपल चलती आई। राष्ट्र धर्म आराधना, राष्ट्र धर्म आराधना, वंदे मातृभूमि वंदे, वंदे मातृभूमि वंदे, वंदे जग जननी वंदे। ये हमारे संघ के गीत है, लेकिन भारत में भी कुछ ऐसे गद्दार हैं जो वंदे मातरम नहीं बोलते हैं। याद रखना, ये श्री राम की भूमि है और हमारे अभी हम हिंदू लोग हमारे तपस्वी नेताओं को बिठा रहे हैं।
ऊपरी पदों पर बिठा रहे हैं। बिना हिंदू राष्ट्र किए भारत को खतरा है, ये याद रखना। बिना हिंदू राष्ट्र किए भारत को खतरा है, और खतरा भारत में रहने वाले कट्टरपंथियों जिहादियों से भी है। इस बात को अपने रग रग में बसा लेना। भारत माता की दोनों हाथ खड़ा करिए, दोनों हाथ खड़ा करिए। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे। जागो तो एक बार हिंदू, जागो तो। जिनके हाथ में बैनर नहीं वो ताली बजाए। जागो तो एक बार हिंदू, जागो तो। जागो तो एक बार हिंदू, जागो तो। जागे थे वीर शिवाजी, जागे थे वीर शिवाजी, जागे थे महाराणा प्रताप, जागे थे महाराणा प्रताप। मच गई हाहाकार हिंदू, जागो तो। जागो तो एक बार हिंदू, जागो तो। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। बांग्लादेश में हमारे संतों को गिरफ्तार किया गया है। हम मांग करते हैं भारत सरकार से कि मोदी जी अपनी शक्ति का इस्तेमाल करें, अपना ब्रह्मास्त्र का इस्तेमाल करें और संतों को वहां से छुड़ाएं और हिंदुओं की रक्षा करें। आज आमच्या मुख्य वक्ता मंदारजी भानुशे मुंबईहून आलेले आहे। ते राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे आणि त्यांचे शिक्षण MSc MPhil मॅथमॅटिक्स झाले आहे। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ते 98 पासून ते आतापर्यंत काम करत आहे। 2013 मध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मध्ये त्यांना जबाबदारी मिळाली। 2000 ते 2004 पर्यंत ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते। मी त्यांना निवेदन करतो की ते 2 शब्द त्यांचे आणि आम्हाला गायडन्स द्यावे। भारत माता की वंदे वंदे। छत्रपति शिवाजी महाराज की हर हर। देशप्रेमी नागरिक समिती गोवा यांच्याद्वारे आयोजित आजच्या या प्रदर्शन, धरणा, आंदोलन, अभियान, क्रांती, आपण जे काय याला शब्द देऊ, त्या या आजच्या प्रारंभाच्या दिवशी जमलेल्या सर्व साधू संत, गोव्यातील सर्व देशप्रेमी नागरिक बंधू भगिनी, माता, तुम्हाला सर्वांना मनापासून अभिवादन। आता या कार्यक्रमाच्या प्रारंभामध्ये ज्यांनी ज्यांनी आपले विचार मांडले त्यांनी प्रामुख्याने आपण इथे सगळेजण का जमले आहोत, हा कार्यक्रम कशासाठी आहे, हा आक्रोश कशासाठी आहे, हे अभियान कशासाठी आहे, हे प्लेकार्ड्स हातात घेऊन आपण कशासाठी उभे आहोत, असं काय घडलं की पूर्ण देशभरातील सर्व देशप्रेमी नागरिक आपल्या घराच्या बाहेर आले आणि अशा प्रकारच्या सार्वजनिक ठिकाणी येऊन कशासाठी प्रदर्शन करत आहेत। मला या कार्यक्रमाच्या आयोजकांचं मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं, त्यांना वंदन करावंसं वाटतं, कारण त्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनाच्या समितीचं नाव हिंदू नागरिक समिती न ठेवता देशप्रेमी नागरिक समिती ठेवलं आहे। याचं कारण आहे हिंदू आहे म्हणून हा देश आहे, आणि या देश असण्याच्या मागचं जे अधिष्ठान आहे ते या देशातल्या प्रत्येक हिंदूंच्या मनात असलेली हिंदुत्वाची भावना आहे। आमच्यासाठी देश आणि हिंदू हे दोन वेगळे शब्द नाहीयेत। त्यामुळे देशावरती संकट आलं, हिंदूंवरती संकट आलं, आपल्यासाठी ते समान असतं। आपल्या मनामध्ये प्रश्न आहेत की कशासाठी काय चालू आहे आपल्या शेजारच्या देशामध्ये,
काल परवा सुरू झालेली घटना आहे का त्याला काही अनेक वर्षांचा इतिहास आहे? आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने थोडं इतिहासामध्ये पण जाऊन बघितलं पाहिजे की आपल्या इतिहासात काय काय घडत गेलं आणि त्या सगळ्या इतिहासात घडलेल्या घटनांच्या शृंखलेमध्ये आजचा दिवस उजाडलेला आहे. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात पक्की ठेवली पाहिजे की ज्या दिवशी या देशातला हिंदू मी हिंदू आहे हे विसरतो त्या दिवसापासून या हिंदू समाजाची अवनती सुरू होते. हिंदू भाव को जग जग भूले आई विपद महान भाई टूटे धरती छूटे मिटे धर्म संस्थान. या देशाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा आपण असंघटित झालो, अनुशासनहीन झालो, स्वत्व विसरलो, आत्मभान विसरलो, आपली शक्ती कुठे आहे, आपली शक्ती स्थान कुठली आहे, आपले मानबिंदू कुठे आहेत, त्यांचा अपमान होतोय की नाही, हे जेव्हा जेव्हा आपला हिंदू समाज विसरला तेव्हा तेव्हा या समाजावरती अनेक प्रकारच्या विपदा आल्या. 1947च्या स्वातंत्र्याच्या प्राप्तीच्या दरम्यान सुद्धा आपल्या सर्वांना याचे अतिशय कटू अनुभव आले की ज्या सर्व क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी या अखंड भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचं अर्पण केलं, आपल्याला खंडित भारत स्वातंत्र्य झालेला दिसला. आपल्या भारताचे ज्या वेळेला दोन तुकडे झाले, आज ज्या आक्रोशासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत ते त्या दोन तुकड्यांपैकी एक जो पाकिस्तान झाला, पूर्व पाकिस्तान, त्या पूर्व पाकिस्तानची आज आपल्याला मिळत असलेली फळ आहे. इतिहासामध्ये नीट जर आपण विश्लेषण करून बघितलं तर आपल्या चुका जर आपण दुरुस्त केल्या, अशा प्रकारचे प्रसंग आपल्यावरती कधीच येऊ शकत नाही. काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी आपल्याकडे 2 सिनेमे रिलीज झाले. एक काश्मीर फाईल्स म्हणून पिक्चर आला आणि आपल्याकडे अनेकांना माहिती असेल की नाही, पण त्या सिनेमाच्या निमित्ताने काश्मीरमध्ये 1980-90च्या दशकामध्ये कशा प्रकारे तिथल्या स्थानिक हिंदू समाजाला, काश्मीरी पंडितांना अनधिकृत अत्याचार करून त्यांच्या घराच्या बाहेर हाकलण्यात आलं, त्यांना मारण्यात आलं, संपवण्यात आलं, त्यांचं पलायन करून देण्यात आलं. या सगळ्या घटनाक्रमांचा लेखाजोखा त्या सिनेमामध्ये आपल्यापैकी अनेकांना पहिल्यांदा बघायला मिळाला असेल. काही महिन्यांपूर्वी केरला फाईल्स नावाचा सिनेमा आला आणि या सिनेमाच्या माध्यमातून कशा प्रकारे आपल्या हिंदू बहिणींना फसवून त्यांचे जीवनाचं कसं काय बर्बाद करण्यात आलं त्याचा घटनाक्रम सांगण्यात आला. अनेक सो कॉल्ड सेक्युलर झालेल्या हिंदू समाजातील लोकांना त्याच्यावर विश्वास बसला. पण आज 2024 आपण सगळेजण बघत आहोत. आपल्या डोळ्यासमोर आपल्याला वृत्तपत्र वाहिन्यांच्या माध्यमातून, आपल्या वृत्तपत्रात आलेल्या बातम्यांच्या माहितीतून आज हे स्पष्टपणे दुर्दैवाने बघावं लागत आहे की ज्या पद्धतीने 90च्या दशकामध्ये काश्मीरमध्ये अत्याचार करण्यात आले, 1947 साली, 46 साली याच बंगाल प्रांतामध्ये सिराजुद्दौला आणि मुस्लिम लीगच्या माध्यमातून कशा प्रकारे डायरेक्ट ऍक्शनच्या नावाखाली हिंदूंच्या महिलांवरती, आपल्या आया बहिणीवरती अत्याचार करण्यात आले. अत्यंत निर्दयी, क्रूर, ज्याचं शब्दात वर्णन करताना अंगावरती शहारे येतात, लाज वाटते, अशा प्रकारे आपल्या आया बहिणीवरती अत्याचार करण्यात आले. लहान मुलांना सोडण्यात नाही आलं. तलवारीच्या टोकावरती लहान बाळाचं मस्तक ठेवून नाचणारे क्रूर, निर्दयी याच समाजाने बघितले. आज तोच इतिहास पुन्हा बांगलादेशामध्ये हिंदूंवरती, अल्पसंख्याकांवरती होत असलेल्या अत्याचाराच्या रूपात आपल्याला का दिसतोय? याची कारण मीमांसा करण्याची आवश्यकता आहे की हे का होते आपल्या शेजारच्या देशामध्ये. आणि आपण सर्वजण जर सजगपणे मागच्या 2 ते 3 वर्षातल्या आपल्या भारतात घडलेल्या घटनांकडे पाहिलं तर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये याबद्दल कुठल्याही प्रकारचा संशय उभा राहणार नाही की हे जे काही भारतामध्ये, पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये, श्रीलंकेमध्ये, बर्मामध्ये जे काही घडत आहे हे आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. ही काही आपोआप घडलेली घटना नाही, हा कुठला योगायोग नाहीये.
याच्या मागे एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. कारण भारत जर विकसित झाला तर बाकी सगळ्या उरलेल्या सोपट त्यांची शक्ती पैशावरती अवलंबून आहे. असे अनेक देश यांच्या पायाखालची वाळू बसायला लागली आहे. त्यामुळे अनेक विदेशातल्या शक्ती संस्था व्यक्ती भारताचा विकास होऊ नये आणि भारताच्या अवतीभवती आणि भारताच्या अंतर्गत कायम अस्थिरता राहावी यासाठी मागच्या अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की या भारतातले नागरिक असलेले दुसऱ्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा विदेशात जातात आणि विदेशी लोकांची मदत घेऊन या देशामध्ये कशा प्रकारे अस्थिरता निर्माण होईल त्याचा प्रयत्न करतात. बांगलादेशात जे घडलं मित्रांनो ते असं आपोआप घडलेलं नाहीये. आपल्याला सांगायचं की तिथल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये एक प्रकारचा बऱ्याच वर्षांपासून खतखतत असलेला एक अशा प्रकारचा भाव होता आरक्षणाच्या दृष्टीने आणि सुप्रीम कोर्टाने त्यांचा निकाल दिला आणि त्या आरक्षणावर आंदोलन सुरू झालं. बघता बघता या आंदोलनाचा परिणाम म्हणून तिथल्या प्रधानमंत्री ज्या सलग 4 वेळा निवडून आल्या त्यांना पदच्युत करण्यात आलं, त्यांना देशातून पलायन करायला लावण्यात आलं आणि त्यांचं पलायन होत नाही तर मिलिटरी हातात येते. मग मोहम्मद युनिस नावाचा एक व्यक्ती तिकडे प्रधानमंत्री होतो आणि बघता बघता अल्पसंख्याकांवरती अत्याचाराची शृंखला प्रारंभ होते. आपल्या भारतामध्ये 2-2.5 वर्षापूर्वी 3 प्रकारचे शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे कायदे आले त्या कायद्यांचा विरोध करण्याच्या निमित्ताने भारताच्या राजधानीवरती अशाच प्रकारे एक मोर्चा घेऊन कोलाहल करण्याचा तिकडे खूप मोठ्या प्रमाणात अस्थिरता आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. आपण भाग्यवान आहोत की आपल्या भारताचं नेतृत्व एक असा मुत्सद्दी व्यक्ती करतोय की त्याला या सगळ्या गोष्टींचा अंदाज आहे. या आंदोलनकर्त्यांची इच्छा होती की गोळीबार करण्यात यावा, या निमित्ताने जगामध्ये भारताची नाचक्की होईल, एक कमिशन बसेल आणि ज्या प्रकारे सद्दाम हुसेन यांच्या मागे लागून शेवटी त्यांना फासावर टाकण्यात आलं, कुठलाही आरोप सिद्ध नव्हता. त्याच पद्धतीने भारतामध्ये, पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये, श्रीलंकेमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम व्हावेत अशी अनेक विदेशी विद्रोही शक्तींची इच्छा आहे. आपल्याला हे सगळं का समजून सांगावं लागतंय? कारण आपल्यापैकी अनेकांना तात्कालिक प्रतिक्रिया द्यायची सवय असते. त्यामुळे या घटनेकडे केवळ एक घटना म्हणून बघून चालणार नाही, तर या सगळ्या घडलेल्या घटनांना एकत्रितपणे बघावं लागेल. आपल्याला प्रश्न विचारावा लागेल या सोबत मानवाधिकाराचं काम करणाऱ्या संस्थांना, संघटनांना, व्यक्तींना की कुठे होता तुम्ही? काय करत होता जेव्हा आमच्या हिंदू बांधवांवरती, आमच्या महिला भगिनी, आया बहिणींवरती अत्याचार बांगलादेशमध्ये होत होते तेव्हा कुठे होता तुम्ही? आज हा जाब विचारण्यासाठी आपण सगळेजण इकडे एकत्र आले आहोत. आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की 1947 साली पाकिस्तानमध्ये किती अल्पसंख्याक होते, आज 2024 मध्ये ते 1%, 2%वरती आले. याचं कारण काय? ते जे हजारो बांधव आहेत आपले ते कुठे गेले? बांगलादेश आपल्यामुळे स्वतंत्र झालेला देश आहे. 1972 मध्ये बांगलादेशमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हिंदू किती होते? आज 2024 मध्ये हिंदू समाजाची लोकसंख्या बांगलादेशमध्ये किती उरली आहे? प्रश्न विचारला पाहिजे या सगळ्या विश्वविख्यात लोकांना की कुठे गेले हे हिंदू? धरती गिळून गेली, आकाशात उडून गेले, कुठे गेले? या सगळ्या आपल्या हिंदू बांधवांना अशाच प्रकारे अत्याचार करून, घाबरून, पळवून लावण्यात आलं, धर्मांतरित करण्यात आलं, संपवण्यात आलं. आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की हे आपल्या शेजारी राष्ट्रात होत असलं तरी याच्या अनेक गोष्टींचे पडसाद आपल्या देशात, आपल्या खेड्यापाड्यात होत आहेत. आपल्या गोव्यामध्ये आपण प्रश्न विचारला पाहिजे एकमेकांना की गोव्याची स्थिती काय आहे? आजपासून 10-20 वर्षापूर्वी असलेली इथली लोकसंख्या, त्याच्यात बाहेरून आलेले हे जे रोहिंग्या आहेत हे कुठून आले, कसे बसले, त्यांना धंदा कोण देतं, त्यांना नोकरी कोण देते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सजग नागरिक म्हणून लोकांना विचारली पाहिजे. भारताकडे बघताना जगाची दृष्टी अशी आहे, हा तर करुणामय देश आहे, अहिंसेचा पुजारी आहे आणि त्याच्यामुळे दया, करुणा, वात्सल्य, तुम्ही कशाला याच्यावरती आक्रोश करायला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला काही लोक विचारू शकतात. पण त्यांना आपण हे सरकारकडे सांगितलं पाहिजे की हा भारत देश जसा दया करू शकतो, करुणा दाखवू शकतो, तोच भारत देश जेव्हा तुम्ही आमच्याकडे डोळे वर करून बघण्याचा प्रयत्न करा
किंमत नाहीये, पण त्याच्यासाठी आवश्यकता काय आहे? त्याच्यासाठी आवश्यकता आहे संघटित झालं पाहिजे. का बरं नाव दिले देशप्रेमी नागरिक समिती? सगळ्यांनी मिळून एकत्र आलं पाहिजे, सगळ्या देशप्रेमी बांधवांनी. आणि हा शब्द मुद्दामून चांगल्या प्रमाणे योजला गेला आहे. भारताला जर वाचवायचं असेल, भारताच्या शेजारील राष्ट्रांना जर वाचवायचं असेल, तर भारतातल्या सर्व हिंदूंनी संघटित होऊन आज बांगलादेशमध्ये जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात आवाज उचलला पाहिजे. आवाज उचलणारी संख्या आपल्याला आज कमी वाटत असेल कदाचित, परंतु या कमी संख्येवरती जाऊ नका. कारण आज भारतातल्या किमान 10,000 ठिकाणी आपल्यासारखे बांधव भगिनी महिला आपल्या मातृशक्ती आज अशा प्रकारे आंदोलन करीत आहेत, आक्रोश करीत आहेत. आपल्या सगळ्यांची मिळून ही जी सामूहिक शक्ती आहे, ही सामूहिक शक्ती उचित तो संदेश नक्की पोहोचवणार आहे. त्याच्यावर आपल्या मनामध्ये बिलकुल विश्वास असला पाहिजे. पण केवळ विश्वास असून चालणार नाही, केवळ एका कार्यक्रमापुरती संघटित करून चालणार नाही. कारण आपल्याला हे सातत्याने करावं लागणार आहे. आपल्याला एका क्षणापुरती, एका दिवसापुरती, एका वर्षापुरती करायचा कार्यक्रम नाहीये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 99 वर्ष, इतक्या पिढ्या संघाच्या स्वयंसेवकांच्या खपल्या. आज त्यांना कोणी ओळखत नाही की ते कोण स्वयंसेवक होते. त्यांनी पहिली शाखा लावली, पहिला कार्यक्रम केला, पहिलं आंदोलन केलं. पण या 99 वर्षांच्या अथक प्रयत्नातून, त्यागातून, बलिदानातून, श्रमातून, विश्वासातून, श्रद्धेतून आज भारतामध्ये एक वातावरण असं बनलं आहे, अब हिंदू मार नहीं खाएगा. आम्ही हिंदू आहोत. आमचे सर्व देवी देवतांकडे बघितलं तर लक्षात येतं की आमच्या सर्व देवी आम्ही शस्त्र आणि शास्त्र दोन्ही मानतो. तुम्ही आमच्याकडे कसे येतात त्याच्यावरती अवलंबून. आम्ही तर हिंदू सुद्धा नव्हतो. आमच्याकडे संत ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर जेव्हा प्रार्थना लिहायला गेले,